नमस्कार मित्रांनो, मराठी संस्कार चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मी आपल्यासाठी कवी मंगेश पाडगावकर यांची एक छान कविता आपल्यासाठी घेऊन आलो आहे. कविता छान आहे, त्यामुळे संपूर्ण कविता वाचा. मन मोकळं अगदी मोकळं करायचं, मन मोकळं अगदी मोकळं करायचं, पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. तुमचं दुःख खरं आहे कळतं मला, तुमचं दुःख खरं आहे कळतं मला, शपथ सांगतो तुमच्या इतकंच छळतं मला. पण आज माझ्यासाठी सगळं सगळं विसरायचं, पण आज माझ्यासाठी सगळं सगळं विसरायचं. आपण आपलं चांदणं हो अंगणभर पसरायचं. सूर तर आहेतच आपण फक्त झुलायचं, सूर तर आहेतच आपण फक्त झुलायचं. मन मोकळं अगदी मोकळं करायचं, पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. आयुष्यात काय केवळ काटेरी डंक आहे, आयुष्यात काय केवळ काटेरी डंक आहे, डोळे उघडून पहा तरी प्रत्येकाला फुलपाखराचे पंख आहे. हिरव्या रानात पिवळ्या उन्हात, हिरव्या रानात पिवळ्या उन्हात जीव उधळून बोलायचं. मन मोकळं अगदी मोकळं करायचं, पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. प्रत्येकाच्या मनात एक गोड गोड गुपित असतं, प्रत्येकाच्या मनात एक गोड गोड गुपित असतं, दळवळणारं अत्तर जसं पिवळ्याच्या गुपित असतं. आतून आतून फुलत फुलत, आतून आतून फुलत फुलत विश्वासाने चालायचं. मन मोकळं अगदी मोकळं करायचं, पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. आपण असतो आपली धून गात रहा, आपण असतो आपली धून गात रहा, आपण असतो आपला पाऊस नाहत रहा. झुळझुळणाऱ्या झऱ्याला मनापासून ताल द्या, झुळझुळणाऱ्या झऱ्याला मनापासून ताल द्या. मुका घ्यायला फुल आलं त्याला आपले काल द्या. इवल्या इवल्या थेंबावर सगळं आभाळ तोलायचं, इवल्या इवल्या थेंबावर सगळं आभाळ तोलायचं. मन मोकळं अगदी मोकळं करायचं, पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. कवी मंगेश पाडगावकर यांची ही कविता होती. मला ही कविता खूप आवडली, म्हणून मराठी संस्कार यूट्यूब चॅनलवर शेअर केली. आपल्यालाही ही कविता आवडली असेल, जर खरंच आवडली असेल तर सोशल मीडियावर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.